श्री गणेशाय नमः. सोलीव सुख. जय जय श्री सद्गुरुवर्या पूर्ण ब्रह्म प्रताप सूर्या. तुझ नमो जे आचार्या करुणा सिंधू. जे भव समुद्री पोळले विषयमध्ये अंध झाले. चौऱ्यांसी वाहू लागले मार्ग सुचेना तयासी. ऐसे विश्व बहुत बुडाले मी जीव म्हणून धावू लागले. मुळीचे स्मरण विसरले मी कोण ऐसे. त्यासी मुक्त करावया पूर्ण. तू बा उतरलासी ज्ञान घन. रोगी औषधी देऊन भवमोचन करसील. ऐसे उदार्य तुझे सघन म्हणून आलो मी शरण. दयार्णवा कृपा करून मज दाता रे तारावे. आपणा ते पहावे ऐसे माझे मनी बोलावे. ते दाता रे गोचर करावे रोकडे ब्रह्म. ऐसा शिष्याचा प्रश्न ऐकोनी ज्ञानाचे भरते आले स्वामीला गोनी. आसन सोडून यात एक क्षणी कडकडोनी भेटले. रे बाळका ऐक निर्धार तुझा प्रश्न तो वागदोर. माझे कंठी बैसला साचार बरे घेई निज वस्तू. मग स्नेहाळे नवल केले वो संगा सत्शिष्या घेतले. अर्धमात्रा रस काढिले पूर्ण फुंकिले कर्णरंध्री. खडतर औषधी दिव्य रसायन नयनी झोंबले जाऊन. डोळियाचा डोळा फोडून चित्सूर्य भेदिले पूर्ण अंश गगनी भेदिला. अर्क तो पिंडी माझे उतरला त्रिकुट श्रियाट सुराडा केला. सेकी भरला गगन गर्भी उग्र तेज लखल खाठ. तेणे जाला चौदेहांचा आट. भ्रांती पडली बळकट तेव्हा बाळ निचेष्टित पडे. ऐसे पाहुनी सद्गुरुनाथ पद्महस्त मस्तकी ठेवित. वत्सा सावध त्वरित निज रूप पहा आपुले. जागृत करुनी ते वेळी आजपाची दोरी घेऊनी जवळी. विहंगम डोलारीत ये वेळी आलक्षे लक्षी बैसविले. धैर्याचे आसन बळकट आणि इंद्रिये ओढुनी सघट. धरी ऊर्ध्वपंथे वाट नीट अढळपदी लक्ष लावी. पुढे करुनिया जाणीव मागे सारोनी नेणीव. जे जे जाणीव अभिनव ते तू नव्हेसी तत्वता. ते मार्गाची करून वाळी प्रथम घंटा नादाची नवाळी. दुसरी किंकिणीची मोवाळी तिसरे अनुहत कोल्हाळ. आता अग्री लक्ष लावी काय दिसेल ते न्याहाळी. चंद्रज्योती प्रकाशली विभू बांधिला बळकट. ते सुख अंतरी घेऊनी पुढे चाल करी संगमी. तेथे विजू ऐशा कामिनी चमकता ती सुवर्ण रंग. तेही जाणोनी मागे सारी पुढे सूर्यबिंब अवधारी. ज्वाळा निगती परोपरी दंडळू नको कल्पांती. वायोमुख करोनी तेथे गिळी वेगी सूर्यकिरणाते. मग देखसी आनंद वार्तंडाते तेजोमय मम पुत्रा. अनंत भानु तेज अद्भुत खदिरांगार ज्वाळा उसळत. धारिष्ट तेथे नरिवत दुर्घट विभू तेथीचा. तेथे हुशारीचे काम अग्री लक्ष लावोनी नेम. तीर लावूनी सुगम मागे सारी सूर्याते. पुढे दिसेल ते नवल ते पाही हंस मेळ. चंद्रकिरण शीतळ पहासी मम वत्सा. तेव्हा मागील दाह शमेल शीतळाई सर्वांग होईल. चंद्राची प्रभा सुढाळ फडफडीत चांदणे. तोची डोळियांचा डोळा पाही देहातीत वर्म विदेही. चिन्मय सुखाची नवाई भोग्या पुले की गा. अनुभवाची सीग भरली अग्रापरी उसळली. भूमंडळी प्रभा पडली कर्पूर वर्ण भजाले. तया मध्यभागी सघन अढळपद दैदीप्यमान. उर्वरित ब्रह्म जाण ध्रुव बैसला आढळते. ते तुझे स्वरूप नेटे बोटे जेथे समस्त जाणणे आटे. एके जालासी धिटे बळकटपणे बलाढ्य. ऐसे सुख योगिया लाधले तेव्हा देहाचे मरण गेले. सांगणे ऐकणे मुराले एकत्वपणे एकची. शांती येऊनी माळ घाली अलक्ष सेजे निजली. हंसपदी ऐक्य झाली सुख सुखाते निमग्न. तेथील अनुभव घेऊनी स्वानुभव पाहे कलटुनी. आता मार्ग ते क्षणी दिसेनासा झाला की. त्रिकुट श्रियाट गोलाट बुडाले ते औटपीठ. इडा पिंगला सुषुम्ना तट विराले ते स्वात्मसुखे. स्थूळ सूक्ष्म कारण नेणो काय झाले महाकारण. इंद्रिये चुबकली
जाण धाव मोडिली तयांची पंचभूतांचे खवळले तयाचे ठावची पुसिले अपरिमित आनंदिले निमग्न झाले सुखात सखोल भूमिके ऐसे झाले सुख सुखासी घोटले स्वये आत्मत प्रगटले माझे देही रोकडे मग सहज समाधी जिरवून शिष्य उठला घाबरा होऊन हे सद्गुरूचे देणे काय उत्तीर्ण मी व्हावे जरी स्तुती तयांची करावी तरी माझे मती नाही बरवी अनिर्वाच्य गती बोलावी परावाचा कुंठित आता मी जी लढिवाळपणे तुमचे कृपेने करतो स्तवन सूर्यापुढे खद्योत जाणो तैशा परी बोल हे जय जयाजी करुणा सिंधू जय जयाजी भवरोग वेद्यू जय जयाजी भवरोग वैदू जय जयाजी बाळबोधू कृपाघना समर्था जय जयाजी अविनाशा जय जयाजी परेशा जय जयाजी अध्यक्षा दयार्णवा जय जयाजी पूर्णचंद्रा जय जयाजी अलक्ष विहारा जय जयाजी भव सिंधू भास्करा आनंद प्रभू तुझी स्तुती करिता सांग वेदस्तुती झाले अव्यंग तेथे प्राकृत मी काग वर्णावया योग्य नव्हे कल्याण म्हणेजी रामदासा माझा मुकेपणाचा ठसा तो मोडूनी वसोसा मजापणा ऐसे केले एकोनी मृदू वचन कुरवाळले तया लागून गुरु शिष्य हे बोलणे उरले नाही ते वेळी एकपणे एकची झाले ऐक्यरूपी सम मिळाले करुनिया सुख उसळले नाही पण जाऊनी सुगरणीचा पाक जाहला नभा भाजनी वाढला अध्यक्षपदी सुगरावला संत जैविती स्वानंदे अनिर्वाच्य बोल बोलले साधकाचे उपेगा आले सिद्धांतरी डोलू लागले बद्धमुक्षी होता ती या परते आन नाही बोलणे श्रीराम दाशरथीची आण एक पत्नी तो सुजाण आपुले पद दे दासा इति श्री दासबोध ग्रंथ त्यातील हा सोलिव अर्थ श्रोते ऐकता यथार्थ समाधिस्थ होती जय जय रघुवीर समर्थ।